आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही झणझणीत व चमचमीत अशी समुद्री खेकड्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। हे आहेत समुद्री खेकडे। हे बघा, हे असे दिसतात। तर ते मी स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर साफ करून घेतले। हे बघा, हे व्यवस्थित असे मी साफ करून घेतलेत। 7 समुद्री खेकडे आहेत हे। तर हा त्याचा मधला भाग आहे। हे मोठे पाय आहेत आणि हे आहेत छोटे पाय। तर आता आपण हे जे छोटे पाय आहेत तर ते मी मिक्सर मध्ये काढून घेतले आणि त्यात थोडं पाणी घातलं आणि मिक्सर मध्ये ते बारीक मी वाटून घेतले। हे बघा, मस्तपैकी एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आणि नंतर चाळणीमध्ये हे सगळं मी गाळून घेतलेलं आहे। म्हणजे त्याची जी वरची जी हे आहे कवच आहे तर ते चाळणीमध्ये येईल आणि आपल्याला त्याच्या आतमधच्या मांसाचा जो रस आहे तो खाली भेटेल। तर त्यात मी थोडं पाणी घातलं आणि व्यवस्थित हे सगळं चाळून घेतलं। आणि हा बघा, आपल्याला एक मस्तपैकी त्याच्या छोट्या पायांचा रस मिळालेला आहे। आता हे आहे मालवणी वाटण। तर याचा मी व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईन। तर याच्यामध्ये मी ओलं खोबरं, कांदा, आला, लसूण आणि थोडी कोथिंबीर असं एकत्र करून ते भाजून घेतलेलं आहे। जवळजवळ 2 कप हे वाटण आहे। इथं मी ओलं खोबरं वापरलं, त्याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरून सुद्धा हे वाटण तयार करू शकता। तर ते मी वाटण आता मिक्सर मध्ये काढून घेतलंय आणि त्यात थोडं पाणी घातलंय आणि याची एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। हे बघा, मस्तपैकी अशी बारीक पेस्ट करून घ्यायची। आता मी टोपामध्ये जवळजवळ 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे। कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा। हे बघा, कांदा अगदी छानपैकी मी व्यवस्थित परतवून घेतला। आता त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर कलरसाठी घातली आहे आणि 3 मोठे चमचे हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे तो वापरलाय। 1 पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि मी हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे। मसाले घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये मी हे जे साफ करून घेतलेले खेकडे आहेत ते घातलेले आहेत आणि ह्या छोट्या पायांचं जे आपण पाणी काढून घेतलंय तर ते घातलेलं आहे आणि मी आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे आणि हे आहेत 5 कोकम। तर हे 5 कोकमाच्या पाकळ्या आहेत त्या मी घातलेल्या आहेत आणि आता पुन्हा एकदा मी सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। याला एक उकळी दिलेली आहे, थोडं पण पाणी ऍड केलेलं आहे आणि याला मी झाकून ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटांसाठी मीडियम गॅस फ्लेमवर याला वाफ दिलेली आहे। हे बघा, 10 मिनिटं झालेली आहेत। खेकडे व्यवस्थित शिजलेले आहेत। खेकड्यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही। आता मी याच्यामध्ये मगाशी जे आपण वाटण करून ठेवलेलं आहे तर ते घातलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे। तुम्हाला रस्सा कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी ऍड करा आणि मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि याला एक
चांगली अशी उकळी येऊ दिलेली आहे। गॅसची फ्लेम मोठी ठेवून मी मस्तपैकी अशी एक उकळी येऊ दिलेली आहे। आणि हे बघा मस्तपैकी असा झणझणीत असा आपला समुद्री खेकड्यांचा रस्सा तयार झालेला आहे। ह्याच्यामध्ये मसाले जर व्यवस्थित वापरले तर ही क्रॅब करी खूप छान होते। तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।